चूक झाली असेल तर त्याला माफी करणं हे योग्य नाही का? म्हणताय तू म्हणता सकाळ झाली, पण मला सांग रे, ज्यावेळी महाराजा गादीला नमस्कार करण्याआधी मी झोपलो त्यावेळी त्याला उठायची काय गरज होती? त्याला माहित होतं त्याच्या मागून मी आहे, म्हणजे झाला ना कपट केला तुम्ही मुळीच नाही. बस मी तर असं म्हणतो हे केवळ जाणून बुजून झालं नाही. अरे क्षमा मागणाऱ्याला क्षमा न करणं, अरे तो अति महामूर्खपणा तुझा तुझ्या मुखातून असे शब्द बाहेर पडतायत. हा तू केलाय तो मूर्खपणा केलाय. मग या श्रीहरीने असं का सांगू नये महाराजांना? मूर्खपणा मी नाही केला. मग कोणी केला? तुम्ही रचला तो कट आणि त्या कटात मग सांग म्हणतोय पहिला तो मी गणपती वाजता आम्ही रचला तो कट म्हणतोय. मग याला पुरावा तरी काय? पुरावा काय? अरे पुरावा नव्हता म्हणून हल्लमारीचं शासन मी घेतलंय आणि पुरावा असताना तर जो सल्ला काय म्हणून तू असतोय तो वावरला नसतो. लक्षात ठेव, माझ्या जागेवर तू असतास. एवढं त्याच घडलं असतं. त्याला शासन घडवणे एवढं केलं आणि जर का शासन घडवणे त्यांचा हट्टपार करायचा कुणाच्याही बाबतीत स्त्रियांनी समोरण्याकरिता म्हटलं. पण मला तुला एकच सांगावंसं वाटतंय. अरे तुला लाज नाही वाटत? कशाची? दुसऱ्याच्या बायकोच्या महालीत जाणं अरे हे तुला दुसऱ्याच्या बायकोच्या महालात येणं अरे माझ्या पुरुषाचं कार्य आहे. कारण ज्याच्या हिम्मत असतं मला सांग रे, तो दुसऱ्याच्या बायकोच्या महाली जातोय. अरे याला हिम्मतगार म्हणत नाही. याला काय म्हणतात? अरे नाव म्हणतात जेवढा. मी इथं आलोय तो का म्हणू कुणाचं? मी खायला येणं केलंय. कारण मला सांग, व्रताला 2 टक्का एक काय काढले तर काय होणार? हे तू मला काही सांगायला नकोय. अरे तुझ्यापेक्षा जास्त या अक्कलकोटच्या राजप्रसादी केवळ अरे तू जसं बोलशील त्याच्यापेक्षाही माझ्याकी सामर्थ्य आहे. अरे एवढ्या पावसाळ्यात खाऊन काय उपयोग नाही. अरे आम्ही फक्त आमची कर्तव्य या जगात गाजते. कारण अरे आजपर्यंत हजारबार झाल्यापासून कोणती कर्तबगिरी पार पडली? कोणती कर्तबगिरी पार पडलीस? हद्दपार झाल्या म्हणून एकच मला विचार करतोय, काय तुमच्या घराला कधी समोर येईल आणि जोपर्यंत तुमच्या घराला संपवलं हद्दपार होणे ही त्यांची कर्तव्य आहे. जोपर्यंत तुमचं घराला संपवत नाही तुम्ही हरी तुला एकट्या नव्हे तर तो गणपतराव खंडागरे एवढा नव्हे, हे आमचे राजकर्ता हे माझे भोसले यांना जगाच्या आड करीन तेव्हा माझी भक्त नव्हे. मुकाटला शब्द मुकाट काय म्हणतोय? अरे बोलता बोल सोपे वाटे करता कोणी शिरे तुटे. तेव्हा आजपर्यंत जीवनात केलंस ते काय केलंस? अरे दुसऱ्याची मान फेडणं त्याच्या अरे आम्ही होतो म्हणून राष्ट्र होतो मुळीच नाही. आमच्या कर्तव्यानं येणाऱ्या पर्यंत अरे तू नाहीस या गली म्हणून कुठं काय बिघडलंय? बहुत सारी प्रजा भरलेली आहे. अरे तू तर काय तुझ्यापेक्षाही किती कर्तव्यवारी खाऊन गेले. तुला कर्तव्यवारी पाहिजे असं तुम्ही तर मी काही कर्तव्यवारी शिवाय जन्माला नाही. माझ्यात सुद्धा